मुंबईसह राज्यभरात बहुतांश ठिकाणी गुरुवारी अवकाळी पावसासह गारपिटीने हजेरी लावली। या अवकाळी आणि गारपिटीचा कहर सुरू असताना राज्यात पुढचे 4 ते 5 दिवसात तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे। हवामान खात्याने वर्तवली आहे। तर मुंबईमध्ये मळभ हटल्यानंतर नागरिकांना उन्हाच्या तडाख्यासोबत उकाड्याचा सुद्धा फटका बसतोय आणि आता शनिवारपासून पुढील 2 दिवस उष्ण आणि दमट वातावरणाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे। मागच्या काही दिवसांपासून पावसाळी वातावरण होतं, तर मुंबई ठाणे परिसरामध्ये तीव्र उकाडा जाणवतोय। राज्यभरातल्या हवामान बदलामुळे कमाल तापमान मध्ये किंचित अशी घट असली तरी सोलापूर, परभणी, नाशिक, जळगाव, मालेगाव आणि धाराशिवमध्ये पारा 37 अंशांच्या आसपास नोंदवण्यात येतोय।